सर्वजण अगदी उन्हाने सगळेजण बेजार झालेले आहात ना. उन्हाळाच एवढा आहे, अगदी नको नको जीव झाला आहे सगळ्यांचं, अगदी बेजार झालेला आहे. पण ह्या उन्हाळ्यामध्ये ना लग्न पण खूप असतात ना, आणि ह्या लग्नांना तर जावं लागतं. लग्नांची तर मजा पण तुम्ही सगळेजण घेत असता. तर लग्न हे जे आहे गोष्ट ती अतिशय आपल्या हिंदू धर्मातील एक पवित्र संस्कार किंवा लग्न हे एक पवित्र बंधन मानलं जातं. तर आज मी हाच एक विषय आपल्यासमोर घेऊन आलेली आहे की लग्न. तर लग्नाला अनुसरून मी एक छानशी कविता आपल्यासमोर एक सादर करू इच्छिते. तर चला, मी माझी कविता ही सादर आता करत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे लग्न. लग्न म्हणजे दोन जीवांचं मिलन, लग्न म्हणजे दोन मनांचं मिलन. लग्न म्हणजे दोन जीवांचं मिलन, लग्न म्हणजे दोन मनांचं मिलन. लग्नाच्या या बेडीत अडकायचं असतं, लग्नाच्या या बेडीत अडकायचं असतं, आणि जीवनातलं सारं सुख अनुभवायचं असतं, आणि जीवनातलं सारं सुख अनुभवायचं असतं. हातात हात घालून साथीनं प्रवास करायचा असतो, हातात हात घालून साथीनं प्रवास करायचा असतो. येणारा प्रत्येक सुखदुःखाचा क्षण, येणारा प्रत्येक सुखदुःखाचा क्षण एकमेकांच्या डोळ्यात पाहत साजरा करायचा असतो, एकमेकांच्या डोळ्यात पाहत साजरा करायचा असतो. एकमेकांना समजून घेत, एकमेकांना समजून घेत त्याच्या अस्तित्वात आपलं अस्तित्व मिसळायचं असतं, एकमेकांना समजून घेत त्याच्या अस्तित्वात आपलं अस्तित्व मिसळायचं असतं. एकमेकांचं होऊन, एकमेकांचे होऊन सप्तपदीत घेतलेल्या शपथांना साक्षी ठेवून, एकमेकांचे होऊन सप्तपदीत घेतलेल्या शपथांना साक्षी ठेवून एकमेकांना साथ द्यायची असते, एकमेकांना साथ द्यायची असते. तुझं ते माझं, माझं ते तुझं, तुझं ते माझं, माझं ते तुझं. दोघांचं सगळं एकच असतं, दोघांचं सगळं एकच असतं. दोघांना मुळी वेगळं अस्तित्वच नसतं, दोघांना मुळी वेगळं अस्तित्वच नसतं. जणू एकाच नाण्याच्या दोन बाजू, जणू एकाच नाण्याच्या दोन बाजू. सुखाचं अमृत पीत सुखात बेभान व्हायचं असतं, सुखाचं अमृत पीत सुखात बेभान व्हायचं असतं, आणि दुःखाचं विष हातात हात घालून हसत हसत पचवायचं असतं, आणि दुःखाचं विष हातात हात घालून हसत हसत पचवायचं असतं. सुखदुःखात तावून सुलाखून आपलं जीवन उजळायचं असतं, सुखदुःखात तावून सुलाखून आपलं जीवन उजळायचं असतं. जीवनातल्या वाटेवरच्या खाचखळग्यांना आणि दगडधोंड्यांना, जीवनातल्या वाटेवरच्या खाचखळग्यांना आणि दगडधोंड्यांना हसत हसत पार करून, हसत हसत पार करून मखमली हिरवळीवर हळूवार पहुडायचं असतं, मखमली हिरवळीवर हळूवार पहुडायचं असतं. न बोलताच, न बोलताच सगळं समजून उमजून, न बोलताच सगळं समजून उमजून येणाऱ्या सुगंधी वाऱ्याच्या झुळकीत स्वतःला हरवायचं असतं, येणाऱ्या सुगंधी वाऱ्याच्या झुळकीत स्वतःला हरवायचं असतं. आणि हळूच मागे बघत, आणि हळूच मागे बघत समाधानात डुंबायचं असतं, समाधानात डुंबायचं असतं. दोघांकडे जेव्हा असते प्रेम आणि तडजोड, दोघांकडे जेव्हा असते प्रेम आणि तडजोड, तेव्हाच लग्नानंतरचे जीवन होते हे गोड गोड, तेव्हाच लग्नानंतर जीवन होते हे गोड गोड. तर असे हे लग्नानंतरचे जीवन गोडगोड करण्यासाठी प्रेम, विश्वास आणि तडजोड ह्या तीन गोष्टी असायलाच हव्या आहेत, आणि तर आपलं जीवन हे नक्कीच गोडगोड होऊ शकतं. तर अशी ही माझी लग्नावरची कविता आपणा सर्वांना कशी वाटली? थँक्यू, धन्यवाद.